ही मेथी घेतली आहे। या मेथीत मी साखर घातली आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे। ह्याच्यात आमचूर पावडर, आपल्याला आंबट गोड हवं तसं मसाला, लाल तिखट, हे मी जवळजवळ 2-3 चमचे मसाला घातलेला आहे। आमच्याकडे जरासं तिखट आवडतं। ही धणा जिरा पावडर, धणा जिरा पावडर घातली। आता आपल्या आवडीनुसार त्याच्यात हळद, जवळजवळ 1 चमचा हळद, हिंग, जिरा, सफेद तीळ हे घालून घ्यायचं। हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। ह्याच्यात आलं लसूणची पेस्ट, जवळजवळ 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे। परत हे मी असं मिक्स करून घेणार आहे। मेथी मी जराशी कापून घेतली आहे, म्हणजे कसं ते पिठात मिक्स होते प्रॉपरली। नाहीतर कधी कधी मग ते अख्खी राहिली की मग ती चांगली नाही लागत। त्याच्यात बेसन, जवळजवळ तुम्ही पाहिजे तर 2-3 पिठं मिक्स पण करू शकता, पण जास्त क्रिस्पी हवी असेल तर बेसन आणि तांदळाचं पीठच मिक्स केलं तर ते छान लागतं। जवळजवळ मी 6-8 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे। हे परत मिक्स करून घ्यायचं। याच्यात व्हॅरिएशन म्हणजे तुम्ही त्याच्यात ओट्स मिक्स करू शकता, तांदळाचं पीठ ॲड करू शकता, सेम मेथड आहे। पीठ जास्त लागलं तर मग ते नुसतं त्याची टेस्ट चांगली येत नाही, त्यामुळे ते प्रमाणातच घेतलेलं। आपल्याला लागेल तसं हळूहळू पाणी घालायचं आहे। एकदम घालून मग ते एकदम पातळ नाही व्हायला पाहिजे। रिक्वायरमेंट प्रमाणे पीठ पण आपल्याला ॲड करता येतं। थोडंसं पाणी ॲड केलं। जेव्हा आपल्याला असं वाटतं की पानं जास्तीत जास्त दिसत आहेत आणि पीठ होणार नाही, मग ते बाइंड नाही होत, अशा वेळेला आपण आपल्या अंदाजाप्रमाणे थोडंसं पीठ त्याच्यात ॲड करायचं, कारण वडी बांधली गेली पाहिजे व्यवस्थित। जवळजवळ मी अजून
3 चमचे हे पीठ घेतलेले आहे. थोडंसं पाणी घालून मिश्रण एकजीव करून घेतलं. तेल घेऊन त्याच्या वड्या पाडायच्या, रोल करायचे. तुम्हाला जेवढे लांब हवे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे असे या प्रकारे करून मी या डब्यात असे ठेवणार. हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत कुकरमध्ये. सगळं पुसून घ्यायचं. असं पूर्ण मी त्याचे रोल करणार. दोन्ही बाजू अशा व्यवस्थित हे करून पॅक करून परत मी ठेवला. परत मी असं रोल करणार. हे अतिशय छान बनतात. डीप फ्राय केले तर अगदी मस्त कुरकुरीत निघतात. नॉर्मल रेग्युलर कुकर आहे. पाणी घेतलंय मी खाली. वड्या ठेवल्या. त्याच्यावर नॉर्मल झाकण ठेवून बंद करून नेहमीप्रमाणे जवळजवळ 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. नॉर्मल शिट्टी गास्केट लावून टोटल 7 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. आपण या वड्या याच्यात टाकूया. हे बघा, अतिशय सुंदर कलर आलेला आहे. मी टिश्यू पेपर काढून घेते. हे बघा, अतिशय सुंदर कलर आलेला आहे. मी टिश्यू पेपर काढून घेते. प्लेटिंग करून घेऊया. या सॉस बरोबर पण अति छान लागतात. बघा, अशा प्रकारे आपल्या गरमागरम भजी तयार आहे.